Hello dear students and welcome to my online lecture series of the English subject. Dear students, today we are going to discuss one of the most important grammar topics of English, that is tense chart. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश ग्रामर मधील सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे टेंसेस. आणि टेंसेस म्हटलं की टेंस चार्ट आलाच, आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना टेंस चार्ट पाठ करणं म्हटलं की लगेचच अंगावरती अक्षरशः काटा येतो. घाबरू नका, तर या व्हिडिओमध्ये आपण काही सोप्या ट्रिक्स वापरून हा टेंस चार्ट बाय हार्ट कसा करायचा ते शिकणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या टॉपिकला. टॉपिकचं नाव आहे लेट्स लर्न द टेंस चार्ट. सो डियर स्टुडंट्स, एज यू नो देर आर थ्री टाइप्स ऑफ टेन्सेस इन इंग्लिश. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता माहितच असेल की इंग्लिशच्या टेन्सेस मध्ये तीन प्रकार पडतात. द फर्स्ट वन इज प्रेझेंट टेन्स, द सेकंड वन इज पास्ट टेन्स, अँड द थर्ड वन इज फ्युचर टेन्स. डियर स्टुडंट्स, द टेन्सेस आर द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट्स ऑफ इंग्लिश ग्रामर. इफ यू विश टू राईट अ करेक्ट सेंटेन्स or wish to say anything to anyone, you need to express the ideas in the right form of the tenses. English language has three main time divisions, that is past tense, present tense or future tense, expressed by the tenses. Each tense is subdivided to express other aspects within its general time. Tenses form the backbone of the English language. तर प्रिय विद्यार्थी मित्रांनो, काळ हा इंग्रजीच्या भाषेचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आपणास एखादे योग्य वाक्य लिहायचे असेल किंवा कोणालाही काही बोलायचे असेल तर आपणास योग्य स्वरूपात ही कल्पना व्यक्त करण्यासाठी काळ आवश्यक आहे. इंग्रजी भाषेत तीन मुख्य काळ आहेत, ते कुठले बरं? पहिला आहे वर्तमान काळ, दुसरा आहे भूतकाळ, आणि तिसरा आहे भविष्यकाळ. आणि भविष्यकाळाने हे काळ व्यक्त केले जातात. कालखंड इंग्रजी भाषेचा आधार आहे आणि यामुळेच जर का आपल्याला संभाषण योग्यपणे, अचूकपणे व उत्तमरित्या करायचे असेल तर आपल्याला इंग्लिशचे हे सर्व टेन्स चार्ट पाठच पाहिजेत. चला तर या टेन्स चार्टच्या अभ्यासाला सुरुवात करूया. सो डियर स्टुडंट्स, एज यू नो दॅट देर आर थ्री डिफरंट टेन्सेस इन इंग्लिश ग्रामर. द फर्स्ट टेन्स इज द सिंपल प्रेझेंट टेन्स, द सेकंड वन इज द सिंपल पास्ट टेन्स, अँड द थर्ड वन इज द फ्युचर टेन्स. सो इन ईच टेन्स देर आर फोर सब टाइप्स. प्रत्येक टेन्स मध्ये चार उपप्रकार पडतात. आता प्रेझेंट टेन्स मध्ये चार उपप्रकार कुठले आहेत ते बघा. सो द फोर सब टाइप्स ऑफ प्रेझेंट टेन्स आर सिंपल प्रेझेंट, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, प्रेझेंट परफेक्ट टेन्स, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. सिमिलरली इन द पास्ट टेन्स ऑल्सो वी हॅव फोर सब टाइप्स. द फर्स्ट वन इज सिंपल पास्ट टेन्स, देन पास्ट कंटिन्युअस टेन्स, then past perfect tense, and the last one is past perfect continuous tense. Now let us see the four subtypes of future tense. So the first form is simple future tense, then future continuous tense, then future perfect tense, and the last but not the least is future perfect continuous. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या तीनही टेन्सचे चार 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 म्हणजेच 12 असे 12 उपप्रकार पडतात. तर आताच आपण शिकल्याप्रमाणे इंग्लिशच्या या तिन्ही टेन्सेसचे चार उपप्रकार आहेत. देर आर फोर सब टाइप्स ऑफ इच टेन्सेस. सो विच आर दोज फोर सब टाइप्स? लेट अस सी. द फर्स्ट वन इज सिंपल टेन्स, आणि सिंपल टेन्सलाच मराठीमध्ये साधा काळ असं म्हणतात. द सेकंड वन इज कंटिन्युअस टेन्स. कंटिन्युअस टेन्स म्हणजे
चालू काळ. द थर्ड वन इज परफेक्ट टेन्स. परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण काळ. आता पूर्ण काळ म्हणजे काय, की ज्या काळामध्ये एखादी क्रिया पूर्ण झाली आहे त्या विशिष्ट टेन्स मध्ये असे दर्शवले जाते त्यालाच पूर्ण काळ म्हणजेच परफेक्ट टेन्स असं म्हणतात. द फोर्थ वन इज परफेक्ट कंटिन्युअस. परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे पूर्ण चालू काळ. आता याची थोडक्यात व्याख्या करायची ठरली तर ती अशी होईल की जो काळ एखादी क्रिया त्या विशिष्ट काळामध्ये, उदाहरणार्थ प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स किंवा फ्युचर टेन्स मध्ये, काही वेळापूर्वी सुरू होऊन त्याच काळामध्ये ती आताही सुरू आहे, होती आणि असेल, त्यालाच प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस किंवा फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस असं आपल्याला म्हणता येईल. सो दीज आर द फोर सब टाइप्स ऑफ द टेन्सेस. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, टेन्स चार्ट अभ्यासायचं म्हटलं, पाठ करायचं म्हटलं की त्यामध्ये सर्वात महत्वाचा घटक म्हणजे वर्ब. वर्ब म्हणजे काय, मराठीमध्ये आपण वर्बला क्रियापद असं म्हणतो. चला तर थोडीशी माहिती या वर्बची घेऊया. व्हॉट इज अ वर्ब? लेट अस सी द डेफिनेशन. अ वर्ड यूज्ड टू डिस्क्राइब एन एक्शन इन अ सेंटेन्स इज कॉल्ड एज अ वर्ब. आई रिपीट द डेफिनेशन. अ वर्ड यूज्ड टू डिस्क्राइब एन एक्शन इन अ सेंटेन्स इज कॉल्ड एज अ वर्ब. म्हणजेच वाक्यामधील क्रिया दर्शवणारे जे ज्या विकारी शब्दामुळे वाक्यातील क्रिया दर्शवली जाते व त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, वाक्यातील अशा क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. थोडक्यात क्रियापद म्हणजे काय, तर क्रिया दर्शवणारा शब्द. उदाहरण बघा, उदाहरणार्थ पहिलं बघा, गाय दूध देते. या वाक्यामध्ये देते म्हणजे देणे ही क्रिया आहे आणि म्हणून तो झाला क्रियापद म्हणजेच वर्ब. दुसरे वाक्य आहे, आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो. तर करतो म्हणजेच करणे आणि त्यालाच क्रिया झाली असे म्हणता येईल आणि म्हणून हा वर्ब आहे. द थर्ड वन, तिसरा आहे, मुलांनी खरे बोलावे. बोलावे म्हणजेच बोलणे आणि बोलणे ही एक क्रिया आहे म्हणून हा सुद्धा एक क्रियापद आहे. द फोर्थ वन इज आमच्या संघाने ढाल जिंकली. तर जिंकणे ही क्रिया आहे आणि म्हणून हा सुद्धा क्रियापद म्हणावा लागेल. सो आपण या स्लाइड मध्ये वर्ब म्हणजेच क्रियापद याची व्याख्या आणि उदाहरण समजून घेतले आहेत. नाउ ऑन द स्क्रीन यू कॅन सी टू डिफरंट टाइप्स ऑफ वर्ब्स. द फर्स्ट वन इज कॉल्ड एज अ रेग्युलर वर्ब अँड द सेकंड वन इज कॉल्ड एज अ इरेग्युलर वर्ब. नाउ डू यू नो व्हॉट इज द मीनिंग ऑफ अ रेग्युलर अँड अ इरेग्युलर वर्ब? आई विल एक्सप्लेन. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, रेग्युलर वर्ब आणि इरेग्युलर वर्ब याचा अर्थ काय हे आपण या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर रेग्युलर वर्बच्या कॅटेगरीमध्ये जो पहिला वर्ब आहे तो आहे बेग, बीईजी बेग. बेग म्हणजे विनंती करणे किंवा भीक मागणे. सो बेग हा झाला प्रेझेंट टेन्स, म्हणजे याचं हे व्ही वन रूप, क्रियापदाचं वर्तमान काळ रूप. सो बेग चा पास्ट टेन्स होतो बेग्ड. बघा, बीई डबल जी ई डी बेग्ड. आणि याचं पास्ट पार्टिसिपल फॉर्म सुद्धा तोच आहे. काय बघा, बेग बेग्ड बेग्ड. आणखी एक उदाहरण बघूया. सेकंड वर्ब इज कॉपी. कॉपी हा झाला प्रेझेंट टेन्स फॉर्म ऑफ द वर्ब. द सेकंड फॉर्म इज पास्ट टेन्स, दॅट इज कॉपीड, सी ओ पी आय ई डी कॉपीड. अँड द थर्ड फॉर्म, दॅट इज पास्ट पार्टिसिपल फॉर्म, इज ऑल्सो कॉपीड. तर एकंदरीत आपल्याला लक्षात आलं असेल की रेग्युलर वर्ब मध्ये कुठल्याही क्रियापदाचं व्ही टू म्हणजेच पास्ट टेन्स आणि पास्ट पार्टिसिपल फॉर्म हा सारखाच असतो आणि अशाच क्रियापदांना आपण रेग्युलर वर्ब्स असं म्हणतो. लक्षात घ्या.
कि ज्या वर्ब्स व्ही टू आणि व्ही थ्री फॉर्म हा सारखाच असतो त्यांनाच आपण रेग्युलर वर्ब्स असं म्हणतो. आता इररेग्युलर वर्ब्सची काही उदाहरण बघूया. सो हियर आय टेक द एक्झाम्पल ऑफ दिस. बिगिन, बिगिन मीन्स सुरुवात करणे. तर बिगिन या शब्दाचा हा वर्तमान काळ आहे. बिगिन म्हणजे व्ही वन रूप आपल्याला म्हणता येईल, क्रियापदाचं वर्तमान काळ रूप. व्हॉट इज द पास्ट टेन्स ऑफ बिगिन? सो द पास्ट टेन्स ऑफ बिगिन इज बिगॅन, बिगॅन बीई जी ए एन. अँड द पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ बिगिन इज बिगन. सो बिगिन, बिगॅन अँड बिगिन. सो इफ यू सी द स्पेलिंग्स ऑफ ऑल दीज वर्ब्स यू विल फाइंड दॅट दे आर डिफरंट. जर का तुम्ही ह्या एका क्रियापदाचे तीन विभागांमधील स्पेलिंग्स बघितले तर ते तिन्ही स्पेलिंग्स वेगवेगळे आहेत. आणि म्हणूनच ज्या क्रियापदाचा दुसरा आणि तिसरा फॉर्म हा स्पेलिंगच्या मुळे बदलतो त्यालाच आपण इररेग्युलर वर्ब्स असं म्हणतो. तसं रेग्युलर वर्ब्स मध्ये तसं होत नाही. बघा हे दुसरं आणि तिसरं रूप बघा. बेग्ड, बेग्ड, कॉपीड, कॉपीड, ड्राईड, ड्राईड. दुसरं आणि तिसरं रूप हे रेग्युलर वर्ब्स सारखंच असतं. इररेग्युलर वर्ब्स मात्र ते सारखं नसतं आहे. तर हा फरक आहे रेग्युलर वर्ब मध्ये आणि इररेग्युलर वर्ब्स मध्ये. आता प्रश्न आहे क्रियापद म्हणजेच वर्ब्स चे एकूण किती प्रकार पडतात. त्यातल्या त्यात आपण आता जो टेन्स शॉर्ट अभ्यासणार आहोत त्यामध्ये आपल्याला क्रियापदाच्या किती रूपांची मदत होईल किंवा त्याचा किती रूपांचा उपयोग होणार आहे. तर स्क्रीनवरती आपल्याला दिसतंय की क्रियापदाचं प्रेझेंट टेन्स म्हणजेच व्ही वन रूप, क्रियापदाचं पास्ट टेन्स म्हणजे व्ही टू रूप, क्रियापदाचं पास्ट पार्टिसिपल फॉर्म म्हणजे व्ही थ्री रूप आपल्याला स्क्रीनवरती दिसतंय. याला म्हणायचं व्ही वन, याला व्ही टू म्हणायचं, याला व्ही थ्री म्हणायचं आणि व्ही फोर फॉर्म सुद्धा एक असत आहे. व्ही फोर फॉर्म म्हणजेच ह्याच क्रियापदाचा असणारा आय एन जी फॉर्म. उदाहरणार्थ बेग या शब्दाचं आय एन जी बेगिंग किंवा कॉपी या शब्दाचं फोर्थ फॉर्म व्ही फोर फॉर्म येईल कॉपिंग, ड्राइंग, फिटिंग, हगिंग, मॅरिंग, प्लॅनिंग एक्सेट्रा अँड एक्सेट्रा. सो डियर स्टुडंट्स, the different forms of verbs are present tense, simple past tense, past participle and the ing form of the verb. तर प्रिय विद्यार्थी मित्रांनो, क्रियापदाचे आपण चार प्रकार या स्क्रीन वरती अभ्यासणार आहोत. पहिला आहे present tense, v1 form. v1 is the first form of the verb आणि त्यालाच present tense असं म्हणतात. example बघा, do, sit, write, use, give, etc. and etc. The second form is V2 and V2 is the second form of the verb that is called as simple past tense. तर साधा भूतकाळ, क्रियापदाचा साधा भूतकाळ म्हणजेच त्याचं असणारं V2 रूप. V3 is the third form of the verb and it is called as the past participle form of the verb. For example, done, sat, written, used, given. तर हे तिन्ही V1, V2, V3 प्रकार आपण विथ एक्झाम्पल्स विथ वर्ड्स बघत आहोत आणि या वर्ड्स मध्ये कशा प्रकारे बदल होतो तेही तुम्ही पाहून घ्या. द फोर्थ वन इज V4 इज द फोर्थ फॉर्म ऑफ द वर्ब आणि यालाच आपण द आय एन जी फॉर्म ऑफ द वर्ब सुद्धा म्हणतो. एक्झाम्पल बघा, डुईंग, सिटिंग, रायटिंग, युझिंग अँड गिविंग. सो डिअर स्टुडंट्स, दीज आर द फोर डिफरंट फॉर्म्स ऑफ द वर्ब्स विच आर युज्ड इन द टेन्स शॉर्ट. या क्रियापदांच्या चार प्रकारांचा उपयोग आपल्याला टेन्स शॉर्ट पार्ट करताना होणार आहे. सो डिअर स्टुडंट्स, this is the table of the tense chart. So at one corner we have the three different types of tenses: the present tense, the past tense, the future tense, and exactly to the opposite we have its subtypes. The eke bazula apan tense mhanje kaalache he teen prakar mandlet ani agdi tyacha samoroch apan tyanche char upaprakar mandlele ahet. udaharanarth simple present,
present continuous, present perfect, present perfect continuous, त्याचबरोबर simple past, past continuous, त्याच्यानंतर past perfect, नंतर आहे past perfect continuous, future tense आहे simple future, then future continuous, future perfect and future perfect continuous. ओके, आता सुरुवातीला आपण काय करणार आहोत की याचे फॉर्म्युलाज तयार करण्यासाठी मी काय करतो, एक सिंपल आयडिया करणार आहे की वाक्य म्हटलं की वाक्याचा जो बेस फॉर्म आहे तो असा असतो आहे, म्हणजेच वाक्याचा जो बेस फॉर्म्युला असतो तो असा असतो, बघा, सब्जेक्ट, व्हर्ब अँड ऑब्जेक्ट. प्रत्येक वाक्याचा कुठलाही टेन्स असू द्या, त्याचा हा फॉर्म्युला असतो आहे, सब्जेक्ट, व्हर्ब अँड ऑब्जेक्ट. तर मी या सर्व टेन्सच्या कॉलम्स मध्ये हे फॉर्म्युला लिहिणार आहे, बघा, सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट एस व्ही ओ एस व्ही ओ एस व्ही ओ एस व्ही ओ. आता तुम्ही म्हणाल सर व्ही म्हणजेच क्रियापद सर्व टेन्सच्या या कॉलम्स मध्ये व्ही से एकच रूप येईल का? व्ही नाही, आताच आपण क्रियापदाचे एकूण एक दोन तीन आणि चार प्रकार बघितले आणि आता आपण या वेगवेगळ्या कॉलम्स मध्ये त्या प्रकारांचा उपयोग करणार आहोत. नाव हिअर ऑन द स्क्रीन यू कॅन सी अ स्मॉल टेन्स चार्ट युझिंग डिफरंट फॉर्म्स ऑफ द वर्ब्स. आता आपल्याला स्क्रीनवरती एक टेन्स चार्ट परत एकदा दिसतो आहे, मात्र या टेन्स चार्ट मध्ये क्रियापदाचे कुठकुठले रूप, बघा, कुठले रूप कुठल्या कॉलम्स मध्ये वापरलेले आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. उदाहरणार्थ पहिला कॉलम आहे सिंपलचा, सिंपल टेन्स, दुसरा कॉलम आहे कंटिन्युअस टेन्स, तिसरा कॉलम आहे परफेक्ट टेन्स, चौथा कॉलम आहे परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर ह्या सिंपल टेन्सच्या कॉलम मध्ये प्रेझेंट टेन्स मध्ये क्रियापदाचं कुठलं रूप वापरलं जातं, बघा, व्ही वन. पास्ट टेन्स मध्ये आपण क्रियापदाचं भूतकाळी रूप म्हणजेच व्ही टू रूप वापरतो. सिंपल फ्युचर टेन्सच्या कॉलम मध्ये आपण क्रियापदाचं व्ही वन रूप वापरतो आणि म्हणून सिंपल टेन्सच्या या कॉलम मध्ये क्रियापदाचे कुठले रूप आले, बघा, एक दोन एक, एक दोन एक. आता कंटिन्युअस टेन्सच्या कॉलम मध्ये कुठलाही टेन्स असला तरी क्रियापदाचं चौथं रूप वापरलं जातं, ते कुठलं आहे, व्ही फोर फॉर्म, आणि म्हणूनच व्ही फोर व्ही फोर व्ही फोर असं आपण सरळ ते लक्षात ठेवायचं आहे. आता थर्ड कॉलम आहे परफेक्ट टेन्सचा. या परफेक्ट टेन्सच्या कॉलम मध्ये क्रियापदाचं कुठलं रूप वापरलं जातं, तर ते आहे द पास्ट पार्टिसिपल फॉर्म. ओके, तर ते आहे व्ही थ्री रूप आणि म्हणूनच ह्या पूर्ण कॉलम मध्ये आपण लिहिणार आहोत व्ही थ्री व्ही थ्री अँड व्ही थ्री. आता जो लास्ट कॉलम आहे तो आहे परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा, तर यामध्ये सुद्धा आपण व्ही फोर फॉर्मच लिहिणार आहोत, व्ही फोर व्ही फोर आणि व्ही फोर. आता तुम्ही म्हणाल सर कंटिन्युअस मध्ये सुद्धा व्ही फोर आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये सुद्धा व्ही फोर असं का बरं? तर हे जरी व्ही फोर फॉर्म दोन्ही कॉलम्स मध्ये सारखे असले तर त्याच्या अगोदर येणारे जे हेल्पिंग वर्ब्स आहेत, जे सहाय्यकारी क्रियापद आहेत, त्यावरूनच आपल्याला वाक्याचा टेन्स समजणार आहे. लक्षात घ्या, क्रियापदाच्या प्रकारावरून नाही तर त्यामध्ये येणाऱ्या त्या हेल्पिंग वर्ब्स मुळे. तर आता हा चार्ट कसा लक्षात ठेवायचा, बघा, सिंपल कंटिन्युअस परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअसचा, क्रियापदाची कुठले रूप आहेत, बघा, एक दोन एक, चार तीन चार, परत एकदा, एक दोन एक, चार तीन चार, जोरात म्हणा जरा, एक दोन एक, चार तीन चार, एक दोन एक, चार तीन चार. अशा प्रकारे आपण प्रश्नपत्रिकेमध्ये कुठलाही क्वेश्चन येऊ द्या टेन्स वरती. उदाहरणार्थ ते म्हणाले की कन्वर्ट द सेंटेन्स इन टू पास्ट कंटिन्युअस टेन्स, पास्ट कंटिन्युअस टेन्स, तर त्या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदाचं कुठलं रूप वापरायचं आहे, व्ही फोर फॉर्मॅट. ओके, उदाहरणार्थ त्यांनी म्हटलं की कन्वर्ट द सेंटेन्स इन टू प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, तर आपण विचार करायचा की यामध्ये क्रियापदाचं कुठलं रूप येईल, तर ते येईल व्ही फोर फॉर्मॅट. ओके, सो अशा पद्धतीने आपण क्रियापदाचं कुठलं रूप कुठल्या कॉलम मध्ये वापरतात हे लक्षात ठेवू शकता. नाउ हॅव अ लुक इन इंग्लिश टाइप्स ऑफ वर्ब्स, व्ही वन व्ही टू
V3 and V4. V1 means present tense, V2 means past tense, V3 means perfect tense, and V4 means the continuous tense. So these are the four forms of the verbs. So dear students, this is our tense chart. आपण मगाचे काय केलं आहे, प्रत्येक टेन्सच्या कॉलम मध्ये SVO SVO अशा प्रकारे वाक्याची रचना, जी मूलभूत रचना आहे, ती मांडून घेतली आहे. त्यानंतर मी तुम्हाला एक गम्मत दाखवली की प्रत्येक कॉलम मध्ये क्रियापदाचं कुठलं रूप आपण लिहिणार आहोत. ते होतं 1 2 1 4 3 4. आता ते लिहिल्यानंतर हा चार्ट कसा प्रकारे दिसेल ते बघा. तो चार्ट अशा प्रकारे दिसेल, तो आहे 1 2 1 4 3 4. आता फॉर्म्युला मध्ये बराचसा बदल झाला आहे आणि आपल्याला आता फक्त याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब्स. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला स्क्रीन वरती एक टेन्स चार्ट रेडी फॉर्मॅट मध्ये दिसतो आहे. एके बाजूला 3 टेन्सचे प्रकार मी मांडलेले आहेत आणि एक्झॅक्टली त्याच्या अपोजिट साइडला त्या तिन्ही टेन्सचे 4 उपप्रकार मांडलेले आहेत. उदाहरणार्थ प्रेझेंट टेन्सचे 4 उपप्रकार आहेत, पास्ट टेन्सचे 4 उपप्रकार आहेत आणि फ्युचर टेन्सचे 4 उपप्रकार आहेत. तर प्रेझेंट टेन्सच्या फर्स्ट रो मध्ये आपण त्याचे फॉर्म्युलाज लिहिलेले आहेत. उदाहरणार्थ सिंपल प्रेझेंट टेन्सचा फॉर्म्युला, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा फॉर्म्युला इथे आहे, प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा फॉर्म्युला इथे आहे, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसचा फॉर्म्युला येत आहे. सिमिलरली सिंपल पास्ट टेन्सचा फॉर्म्युला सुद्धा त्याच्या फर्स्ट रो मध्ये आहे. पास्ट कंटिन्युअसचा फॉर्म्युला, पास्ट परफेक्ट टेन्सचा फॉर्म्युला आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअसचा, आणि सिमिलरली फ्युचर टेन्सचे सुद्धा आपण त्याच्या फर्स्ट रो मध्ये फॉर्म्युलाज लिहिलेले आहेत आणि सेकंड रो मध्ये प्रत्येक टेन्सचे त्याच्या फॉर्म्युल्यावरनं आपण काही सेंटेन्सेस तयार केलेले आहेत. ओके, नाव आपण या वेगवेगळ्या कॉलम्स मध्ये क्रियापदाचे कुठकुठले प्रकार वापरायचे ते अगोदरच ठरवलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण या वेगवेगळ्या कॉलम्स मध्ये काही हेल्पिंग वर्ब्स म्हणजे सहाय्यकारी क्रियापद लिहिणार आहोत. सो द फर्स्ट फॉर्म्युला ऑफ सिंपल प्रेझेंट टेन्स इज सब्जेक्ट प्लस V1 इन ब्रॅकेट येस किंवा ES प्लस ऑब्जेक्ट. सुरुवातीला आपण याचा रफ फॉर्म्युला तयार केला होता, येस प्लस व्ही प्लस ओ. त्यानंतर आपण क्रियापदाचा प्रकार पहिला इथं मांडला, बघा येस V1 ओ. त्यानंतर ब्रॅकेट मध्ये आपण लिहिलं येस किंवा ES. तर क्रियापदाला येस किंवा ES हे केव्हा लावायचं ते आपण स्लाइड मध्ये नेक्स्ट स्लाइड मध्ये पाहणार आहोत. नाव द फॉर्म्युला ऑफ सिंपल पास्ट टेन्स इज सब्जेक्ट प्लस V2 प्लस ऑब्जेक्ट. आधी आपण SVO लिहिलं होतं, नंतर आपण ठरल्याप्रमाणे 1 2 2 म्हणजे क्रियापदाचा दुसरा प्रकार इथे लिहिला म्हणून फॉर्म्युला तयार झाला येस प्लस V2 प्लस ओ. नाव द फॉर्म्युला ऑफ सिंपल फ्युचर टेन्स इज सब्जेक्ट प्लस विलशल. विलशल हे सहाय्यकारी क्रियापद येतात फ्युचर टेन्स मध्ये आणि म्हणून सब्जेक्ट प्लस विलशल प्लस V1 प्लस ऑब्जेक्ट हा झाला सिंपल फ्युचर टेन्सचा फॉर्म्युला. आता आपण कंटिन्युअस टेन्सचे फॉर्म्युला बघूया. आता कंटिन्युअस टेन्स मध्ये बघा, कंटिन्युअस टेन्स मध्ये V4 क्रियापदाचा प्रकार वापरला जातो, त्याचबरोबर हाच V4 प्रकार हा शेवटच्या कॉलम मध्ये म्हणजेच परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये सुद्धा वापरला जातो. मात्र या V4च्या कंटिन्युअस टेन्सच्या V4च्या अगोदर वेगळे सहाय्यकारी क्रियापद येतात आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्सच्या V4च्या अगोदर वेगळे सहाय्यकारी क्रियापद येतात आणि यामुळेच हे दोन्ही V4 वेगवेगळ्या टेन्स ऑर्डर मध्ये येतात हे आपल्याला लक्षात येण्यास मदत होते. सो द फॉर्म्युला ऑफ प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स इज सब्जेक्ट प्लस एम इज आर प्लस V4 प्लस ऑब्जेक्ट. ओके, नाव द फॉर्म्युला ऑफ पास्ट कंटिन्युअस टेन्स इज सब्जेक्ट प्लस वॉज वर प्लस V4 प्लस ऑब्जेक्ट. लक्षात घ्या, आपण आधी फक्त एक जनरल फॉर्म्युला तयार केला होता येस व्ही प्लस ओ, त्यानंतर आपण ठरवलं की कुठल्या कॉलम मध्ये कुठला क्रियापद वापरायचा आणि म्हणून आपण सेकंड कॉलम मध्ये 1 2 1 4 सगळे 4 क्रियापदाचे चौथं रूप लिहिलं आणि म्हणून SV4 प्लस ओ आणि याच्या अगोदर आपण वापरलं पास्ट कंटिन्युअस टेन्स दर्शवणारे सहाय्यकारी क्रियापद आहेत वॉज किंवा वर. ओके, नाव द फॉर्म्युला ऑफ फ्युचर कंटिन्युअस टेन्स इज सब्जेक्ट प्लस विल शल प्लस बी प्लस
वी फोर प्लस ऑब्जेक्ट, ओके, सब्जेक्ट प्लस विल शल प्लस बी प्लस वी फोर प्लस ऑब्जेक्ट. नाउ सिमिलरली आता आपण कॉलम नंबर थ्री परफेक्ट टेन्सचे फॉर्म्युलाज बघूयात. सो द फॉर्म्युला ऑफ प्रेझेंट परफेक्ट टेन्स इज सब्जेक्ट प्लस हॅज किंवा हॅव वापरायचं आहे. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मनामध्ये शंका असते की सर हॅज केव्हा वापरायचा आणि हॅव केव्हा वापरायचा, तर आपण ते नेक्स्ट स्लाइड मध्ये समजून घेणार आहोत. तर सब्जेक्ट प्लस हॅज हॅव प्लस वी थ्री प्लस ऑब्जेक्ट. यानंतर फॉर्म्युला आहे पास्ट परफेक्ट टेन्सचा. पास्ट परफेक्ट टेन्सचा फॉर्म्युला काय तो बघा. इथं आपण वर्तमान काळामध्ये वापरलं हॅज हॅव, पास्ट टेन्स मध्ये आपण वापरणार आहोत हॅड. तर हॅज हॅव आणि हॅड हे तीन शब्द असे आहेत जे परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण क्रिया दर्शवण्यासाठी हा कॉलम वापरला जातो, हे शब्द वापरले जातात. आणि म्हणून सब्जेक्ट प्लस हॅड प्लस व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट. फ्युचर परफेक्ट टेन्स, फ्युचर परफेक्ट टेन्सचा फॉर्म्युला बघा. फ्युचर टेन्सचा फॉर्म्युला आहे फ्युचर परफेक्ट टेन्सचा सब्जेक्ट प्लस विल हॅव प्लस व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट. तर आपण सुरुवातीला लिहिलं होतं सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ऑब्जेक्ट. परफेक्ट टेन्स मध्ये असल्यामुळे आपण लिहिलं व्ही थ्री, त्याच्या अगोदर आपण परफेक्ट टेन्सचा शब्द वापरला हॅव, आणि वाक्य फ्युचर टेन्स असल्यामुळे आपण विल हा सहाय्यकारी क्रियापद इथं वापरला आहे. आणि म्हणून फॉर्म्युला झाला सब्जेक्ट प्लस विल हॅव प्लस व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट. ओके, आता लास्ट कॉलम म्हणजेच परफेक्ट कंटिन्युअसचे काही फॉर्म्युलाज आपण समजून घेणार आहोत. तर बघा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसचा फॉर्म्युला काय आहे. सब्जेक्ट प्लस हा फॉर्म्युला कसा लिहितात, परफेक्ट कंटिन्युअस. आणि म्हणून परफेक्टचे शब्द हे जे अगोदरच्या कॉलमचे होते ते आपण तसेच्या तसे इथं लिहिणार आहोत. बघा हॅज प्लस हॅव आणि कंटिन्युअस मध्ये आपण काय करतो, एका नवीन पाहुण्याला आमंत्रण करतो आहे. आणि तो नवीन पाहुणा कुठला आहे बघा, तो आहे बीन. तर म्हणून फॉर्म्युला तयार झाला सब्जेक्ट प्लस हॅज हॅव प्लस नवीन पाहुणा कुठला आहे बीन प्लस व्ही फोर प्लस ऑब्जेक्ट. ओके, तर ह्या शेवटच्या कॉलम मध्ये लक्षात घ्या तो नवीन पाहुणा जो आहे तो या तिन्ही टेन्सेस मध्ये येतो. आता आपण फॉर्म्युला बघणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअसचा. तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअसचा फॉर्म्युला काय बघा, सब्जेक्ट प्लस आधी परफेक्टचा शब्द कुठला येतो हॅड घेतला, अधिक नवीन पाहुणा बीन प्लस व्ही फोर प्लस ऑब्जेक्ट. व्हेरी गुड. आता बघा फ्युचर परफेक्ट कंटिन्युअसचा फॉर्म्युला. तर फ्युचर, फ्युचर टेन्स मध्ये सहाय्यकारी क्रियापद विल किंवा शल वापरणं पाहिजे. आणि म्हणून सब्जेक्ट प्लस विल शल प्लस परफेक्ट शब्द आहे हॅव प्लस नवीन पाहुणा बीन प्लस व्ही फोर प्लस ऑब्जेक्ट. ओके, तर अशा प्रकारे आपण ह्या टेन्स चार्ट मधील हे 12 फॉर्म्युलेस समजून घेण्याचा पाठ करण्याचा प्रयत्न केला आहे. आता याच्यावरच आधारित एक वाक्य इथे लिहिलंय बघा. सिंपल प्रेझेंट टेन्स वाक्य आहे राम राइट्स अ लेटर. राम हा तृतीय पुरुषी सर्वनाम असल्याने राइट हा जो शब्द आहे त्याला यस किंवा ईएस प्रत्यय लावला जाईल. आणि म्हणून इथं यस प्रत्यय लावलाय. सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य आहे राम रोट अ लेटर. बघा फॉर्म्युलानुसार राम प्लस व्ही टू रोट अ लेटर. सिंपल फ्युचर टेन्सचं वाक्य आहे राम विल राइट अ लेटर. फॉर्म्युलाकडे लक्ष द्या आणि वाक्यकडे लक्ष द्या. अशाच प्रकारे तुम्हाला आणखीन एक मी चार्ट लिहायला सांगणार आहे. आता प्रेझेंट कंटिन्युअसचं वाक्य बघा राम इज रायटिंग अ लेटर. पास्ट कंटिन्युअसचं वाक्य बघा राम वॉज रायटिंग अ लेटर. फ्युचर कंटिन्युअसचं वाक्य बघा राम विल बी रायटिंग अ लेटर. आता परफेक्ट टेन्स मधील तिन्ही वाक्य बघूया. पहिलं वाक्य आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स राम हॅज रिटन अ लेटर. आता राम हॅज रिटन अ लेटर म्हणजे रामने पत्र लिहिलं आहे, म्हणजे रामची पत्र लिहिण्याची क्रिया पूर्ण झाली आहे. आणि म्हणून हा जो परफेक्ट कॉलम आहे हा क्रिया पूर्ण झाली आहे हे दर्शवण्यासाठी वापरला जातो. नाउ पास्ट परफेक्ट टेन्स वाक्य बघा राम हॅड रिटन अ लेटर म्हणजेच रामने पत्र लिहिलं होतं. आता बघा फ्युचर परफेक्ट टेन्स राम विल हॅव रिटन अ लेटर म्हणजे रामने पत्र लिहिलं असेल, म्हणजेच भविष्यामध्ये
त्याची पत्र लिहिण्याची क्रिया ही भविष्यामध्ये पूर्ण झाली असेल. आता बघा शेवटचा कॉलम जो आहे तो आहे परफेक्ट कंटिन्युअस. यामधील प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसचं वाक्य बघा. राम हॅज बीन रायटिंग अ लेटर. राम हॅज बीन रायटिंग अ लेटर. प्रथमतः हा शेवटचा कॉलम कशासाठी वापरतात ते समजून घेऊया. तर शेवटचा कॉलम म्हणजे परफेक्ट कंटिन्युअस हा एखाद्या विशिष्ट काळामध्ये काही वेळापूर्वी क्रिया सुरू झाली आणि त्या विशिष्ट काळामध्ये ती क्रिया सुरू आहे म्हणजे वर्तमान काळामध्ये सुरू होती म्हणजे भूतकाळामध्ये आणि सुरू असेल हे ज्यावेळेस आपल्याला सांगायचे असेल दर्शवायचे असेल त्यावेळेस आपण हा शेवटचा कॉलम परफेक्ट कंटिन्युअस वापरत असतो. आता प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसचं वाक्य बघा. राम हॅज बीन रायटिंग अ लेटर म्हणजेच राम पत्र लिहित आलेला आहे म्हणजे रामची वर्तमान काळामध्येच पत्र लिहिण्याची क्रिया सुरू झाली आणि वर्तमान काळामध्येच तो अजूनही पत्र लिहित आहे. नेक्स्ट आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस वाक्य बघा. राम हॅड बीन रायटिंग अ लेटर म्हणजे राम पत्र लिहित आलेला होता म्हणजेच भूतकाळामध्ये त्याची पत्र लिहिण्याची क्रिया काही वेळापूर्वी सुरू झाली आणि भूतकाळात ती सुरू होती आणि म्हणून हे वाक्य झालं पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस बघा. राम विल हॅव बीन रायटिंग अ लेटर म्हणजेच राम पत्र लिहित आलेला असेल म्हणजेच भविष्य काळामध्ये राम काही वेळापूर्वी ही क्रिया सुरू करेल आणि भविष्य काळातच तो क्रिया करत राहील त्यालाच फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस असं म्हणतात. आता कंटिन्युअस जो आहे दोन नंबरचा कप्पा हा केव्हा वापरतात ज्यावेळेस एखादी क्रिया आपण बोलते क्षणी सुरू असेल हे दर्शवायचं असेल किंवा ही क्रिया दररोज नित्याने आपल्या डोळ्यासमोर घडत आहे हे दर्शवायचं असेल त्यावेळेस आपण हा दोन नंबरचा कॉलम कंटिन्युअस टेन्स वापरतो आहे. आणि मग हा सिम्पल टेन्स किंवा सिम्पलचा कॉलम पण आपण केव्हा वापरतो आहे तर ज्यावेळेस एखादी क्रिया म्हणजेच नित्याने घडणारी क्रिया दररोजची क्रिया हे दर्शवण्यासाठी आपण हा पहिला कॉलम म्हणजेच सिम्पल प्रेझेंट टेन्स सिम्पल पास्ट टेन्स किंवा सिम्पल फ्युचर टेन्स वापरत असतो. उदाहरणार्थ आय गो टू स्कूल एव्हरी डे मी दररोज शाळेत जातो. आय गो टू स्कूल एव्हरी डे हे झालं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं उदाहरण म्हणजे मी दररोज शाळेत जातो. सन रायझेस इन द ईस्ट सूर्य पूर्वेकडून उगवतो ही त्याची दररोजची क्रिया आहे आणि म्हणूनच अशी वाक्य दर्शवण्यासाठी आपण पहिला कॉलम म्हणजेच सिम्पल टेन्सचा वापर करतो. तर प्रिय विद्यार्थी मित्रांनो बऱ्याचशा मुलांच्या मनामध्ये एक शंका असते की सर विशिष्ट सर्वनामापूर्वी हॅव वापरायचं की हॅज वापरायचं. काळजी करू नका त्याचा चार्ट तुमच्या समोर आहे. फर्स्ट सेकंड अँड थर्ड पर्सन प्रोनाउन्स चा वापर कुठे आणि केव्हा करायचा त्याचबरोबर त्याच्या नंतर येणारे टू हॅवचे जे फॉर्म्स आहेत टू डूचे जे फॉर्म्स आहेत याच्यामध्ये काय बदल होतो. प्रिय विद्यार्थी मित्रांनो मराठी व्याकरणामध्ये तुम्ही प्रथम पुरुषी सर्वनाम द्वितीय पुरुषी सर्वनाम आणि तृतीय पुरुषी सर्वनाम हे शब्द ऐकले जातील. आता हे प्रथम द्वितीय आणि तृतीय पुरुषी सर्वनाम म्हणजे तर काय तर हे म्हणजेच येणारे सर्वनामाचे शब्द. आता इंग्लिशमध्ये त्याला आपण म्हणतोय फर्स्ट पर्सन सिंग्युलर सेकंड पर्सन सिंग्युलर अँड थर्ड पर्सन सिंग्युलर. आता हे फर्स्ट सेकंड आणि थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाउन्स कुठले आहेत तर ते आहेत आय वी सेकंड पर्सन सिंग्युलर आहे यू दे थर्ड पर्सन सिंग्युलर आहे ही शी इट. डियर स्टुडंट्स दे हा जो सर्वनाम आहे तो तसं पाहता थर्ड पर्सन सिंग्युलर मध्ये येतो पण मी त्याला सेकंड पर्सन सिंग्युलर मध्ये मांडला आहे जेणेकरून तुम्हाला हॅव चा वापर डू चा वापर कशा प्रकारे करायचा ते सोप्या पद्धतीने मला समजून सांगता येईल. तर फर्स्ट पर्सन सिंग्युलर प्रोनाउन्स आहेत आय वी सेकंड पर्सन सिंग्युलर प्रोनाउन्स आहेत यू दे थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाउन्स आहेत ही शी इट. तर यानंतर जेव्हा आपण टू हॅव चा फॉर्मॅट वापरणार आहोत फॉर्म वापरणार आहोत तर तो कुठला वापरायचा बघा की जर आपण आय हा सर्वनाम वापरला तर आपण वापरणार आहोत आय हॅव आय हॅव आय हॅव आताच आपण
प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा कॉलम बघितला, आय हॅव नंतर हॅव नंतर क्रियापदाचं व्ही थ्री रूप आलं पाहिजे, आणि म्हणून आय हॅव सीन हिम, मी त्याला पाहिलं आहे. आय हॅव सीन हिम, आय हॅव गिव्हन हिम, वी हॅव. त्याच पद्धतीने सेकंड पर्सन सिंग्युलर नंतर येईल, बघा यू हॅव, दे हॅव. मात्र थर्ड पर्सन सिंग्युलर, आता थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजे ही शी इट. आता ही म्हणजे एखाद्या मुलाचं नाव, शी म्हणजे एखाद्या मुलीचं नाव, आणि इट म्हणजे एखाद्या निर्जीव वस्तूचं किंवा एखाद्या जनावराचं नाव. उदाहरणार्थ ही हॅज, शी हॅज, इट हॅज. उदाहरणार्थ राहुल हॅज, स्मिता हॅज, इट म्हणजे द डोंकी हॅज. आता हे हॅव, हॅव आणि हॅज हे याचा वापर आपण वर्तमान काळामध्ये करणार आहोत. मात्र जर का या सर्वनामांचा उपयोग करून आपल्याला हे टू हॅवचं फॉर्मॅट वापरायचं असेल तर पास्ट टेन्समध्ये तीनही पर्सन्ससाठी आपण हॅड हाच क्रियापद वापरणार आहोत. बघा आय हॅड सीन हिम, वी हॅड सीन हिम म्हणजे आम्ही त्याला पाहिलं होतं, यू हॅड सीन हिम, दे हॅड सीन हिम, ही हॅड सीन हिम, शी हॅड सीन हिम, इट हॅड सीन हिम. ओके, नाव त्याच पद्धतीने फर्स्ट सेकंड आणि थर्ड पर्सन सिंग्युलर साठी टू डू चे फॉर्म कशा प्रकारे वापरले जातात बघा. तर फर्स्ट पर्सन सिंग्युलर आय वी साठी आपण वापरतो डू, सेकंड पर्सन सिंग्युलर साठी आपण वापरतो डू. उदाहरणार्थ आय डू माय वर्क, वी डू आर वर्क, यू डू युअर वर्क, दे डू देअर वर्क. आता मात्र थर्ड पर्सन सिंग्युलर साठी आपण वापरणार आहोत ही डज हिज वर्क, शी डज हर वर्क, इट डज हर वर्क. आणि जसं आपण हॅड हा पास्ट टेन्स साठी वापरला, इथं डीड हा पास्ट टेन्स साठी या डू डूचा फॉर्मॅट वापरला जातो. आणि या तिन्ही सर्वनामांसाठी पास्ट टेन्स मध्ये डीड हाच तो टू डूचा फॉर्म वापरला जातो. आता यापुढे आपल्याला विशिष्ट सर्वनामांसाठी हॅव वापरायचं की हॅड वापरायचं याचं कन्फ्युजन होणार नाही अशी अपेक्षा करतो. आता परत एकदा तुमच्या समोर एक टेन्स चार्ट मी मांडला आहे. आता तुमचं काम आहे की हा टेन्स चार्ट तुमच्या स्वतःच्या मनानं याचे फॉर्म्युलेज लिहिण्याचा किंवा सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुठलंही इंग्लिश मधलं वाक्य तुम्ही घेऊ शकता, त्या वाक्याच्या सहाय्याने हा टेन्स चार्ट कम्प्लीट करायचा आहे. आणि बघा तुम्ही जर प्रयत्न केलं तर तुम्हाला 100% हा टेन्स चार्ट तोंडपाठ होणार आहे. नाउ डियर स्टुडंट्स, देर आर सम एक्झाम्पल्स फॉर युअर प्रॅक्टिस. द क्वेश्चन इज रीड द फॉलोइंग सेंटेन्सेस अँड चेंज द टेन्सेस ऍज पर द गिव्हन इन्स्ट्रक्शन्स. खालील दिलेली वाक्य वाचा आणि दिलेल्या सूचनांप्रमाणे त्यामध्ये योग्य तो काळ बदल करा. सो द फर्स्ट सेंटेन्स इज आय विल बी रायटिंग माय एक्झाम दिस टाइम. आय विल बी रायटिंग माय एक्झाम दिस टाइम. सो व्हॉट इज द टेन्स ऑफ द सेंटेन्स, या वाक्याचा टेन्स काय बरं? आय विल बी रायटिंग. सो रायटिंग, रायटिंग म्हणजे व्ही फोर फॉर्मॅट. आणि व्ही फोर फॉर्मॅट फक्त दोनच कॉलम मध्ये आहे, एक तर कंटिन्युअस कॉलम मध्ये आणि एक आहे शेवटचा कॉलम म्हणजेच परफेक्ट कंटिन्युअस कॉलम मध्ये. तर याच्या अगोदर काय आहे ते बघायचं आहे, कुठले सहाय्यक कार्य क्रियापद आहेत ते बघायचं आहे आणि त्यावरून त्या वाक्याचा टेन्स आपण ठरवायचा आहे. तर याच्या अगोदर आहेत विल बी किंवा शॅल बी, आणि हा फॉर्म्युला आहे फ्युचर कंटिन्युअस टेन्स. आणि म्हणून या वाक्याचा टेन्स येतोय फ्युचर कंटिन्युअस टेन्स. बरं, आता याला आपल्याला पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये चेंज करायचं आहे, त्याचा आन्सर सांगा. सो द आन्सर विल बी आय वॉज रायटिंग माय एक्झाम दिस टाइम. करेक्ट. सिमिलरली नाउ ट्राय द सेकंड वन, ही विल बी वेटिंग फॉर अस. चेंज इन टू प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे दोन नंबरचा कप्पा, दोन नंबरच्या कप्प्यामध्ये व्ही फोर फॉर्मॅट येतो, दोन नंबरच्या कप्प्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद येतात, वाक्य कुठलं कन्वर्ट करायला लावलंय प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये, आणि म्हणून सहाय्यकारी क्रियापदेतील एम इज आर, आणि म्हणून वाक्याचा आन्सर येईल ही इज. का ही आर किंवा ही एम वापरू शकतो आपण? नाही, तर
He is waiting for us. So answer will be he will be cancelled. He is waiting for us. Okay? तर अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या प्रश्नांची सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्व प्रश्नांची उत्तर ही स्वमनाने द्यायची आहेत आणि आता नेक्स्ट स्लाइड वरती या प्रश्नांची आंसर सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो डियर स्टूडेंट्स, हियर ऑन द स्क्रीन यू कॅन सी द आन्सर की ऑफ द 12 डिफरंट क्वेश्चन्स ऑन द टेन्स चेंज. तर अगोदरच्या स्लाइड मध्ये जे 12 वाक्य टेन्स चेंज साठी आपणास देण्यात आले होते त्याची आन्सर्स की आपल्याला आता स्क्रीनवरती दिसते आहे. तर आधी बिन पाहता ते वाक्य सोडवण्याचा प्रयत्न करा आणि मगच या आन्सर कीला रेफर करा. ओके, सो डियर स्टुडंट्स, थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. अपेक्षा करतो तुम्हाला हा टेन्स चार्ट कशा प्रकारे तयार करायचा हे समजलं असेल. प्लीज सबस्क्राईब टू माय युट्यूब चॅनल, दॅट इज माय इंग्लिश टीचर. आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून 11वी आणि 12वीचे पूर्ण सिलेबसचे सर्व टॉपिक्स टेक्स्टबुक मधले व ग्रामर टॉपिक सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणूनच व्हिडिओ पाहत राहा. थँक्यू.